निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वविबळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. हॅलो. हा बोला ताई. हा ताई. बोला ना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. बोला ताई. काही नाही ताई, असंच एक छोटासा अनुभव शेअर करायचा होता. अरे वा, म्हणून करा ना ताई. हा. नाव सांगू काही- शकता का? हो, माझं नाव भाग्यश्री आहे. आणि मी कुठून पनवेलमध्ये पनवेलमध्ये राहते. अरे हा. वा, पनवेल. हा. हो. अरे वा. आणि आता म्हणजे मी इथे मानघरच्या मठामध्ये जातो आम्ही इथे. स्वामींचं हो, इथे हो. मानघरला मठ आहे तिथे. हो हो हो. ऍक्च्युली मी आता ह्याच्यामध्ये नोव्हेंबर 16ला ना आम्ही अक्कलकोटला गेलतो. म्हणजे मी याच्या पहिले जाऊन आलेली. माझी बहीण म्हणजे माझी सगळीच फॅमिली त्यांची खूप भक्त आहे स्वामींची. आणि माझे मिस्टर फर्स्ट टाइम जायचं म्हणून आम्ही इथून डिसाईड करून गेलेलो की ह्यावेळेस जायचंच म्हणून. आणि माझा 16 नोव्हेंबरला बर्थडे आला आणि त्याच दिवशी ऍक्च्युली गुरुवारच होता. अरे वा. आणि आम्हाला अक्कलकोटला जायला ना जरासा लेट झाला घरून जाईल. म्हणजे आमच्या 12ची आरती गेली त्या दिवशी. अच्छा. आणि एवढी लाईन लागलेली होती तिकडे. पूर्ण बाहेर आलेली लाईन. म्हणजे जवळजवळ एक आम्हाला सांगितलं तुम्हाला 2-2.5 तास लागतील. मग आमच्यासोबत 2 लहान मुलं होती. मग आम्ही म्हटलं का आम्ही बाहेर थांबू, तुम्ही माझा भाऊ आणि माझे मिस्टर लाईन मध्ये थांबून दर्शन घेतील म्हणून. आणि मग आपण जाऊया मग आम्ही बराच वेळ थांबलं, लाईनला लागलो. तेवढ्यात ना एक काका आले तिकडून आणि ते बोलले की इकडचं गेट बंद होईल आता, इकडची लाईन बंद होईल, तुम्ही ना बॅक साईडनी जावा, तिकडून लाईन चालू होईल तर तुम्हाला तिथून लाईन मध्ये उभा राहून दर्शन मिळेल म्हणून. म्हणून आम्ही लगेच तिथून निघलो आणि आम्ही 2च पावलं पुढे चाललो तर एक मुलगा आला, भगव्या कलरचा शर्ट घातलेला आणि काळी पॅन्ट. आणि तो माझ्या मिस्टरांना बोलला का तुम्हाला दर्शन पाहिजे का? तर माझे मिस्टर बोलले हो पाहिजे तर तुम्ही पैसे घ्या, पण आमच्यासोबत लहान मुलं आहेत आणि एवढा वेळ थांबणं आम्हाला पॉसिबल नाहीये म्हणून. बरोबर. ती बोलला चला माझ्या पाठीमागे या म्हणून. पण त्यांनी आम्हाला स्वामींच्या बॅक साईडचं जे गेट आहे ना, आपण मठाकडे वगैरे जातो त्या साईडनी, त्या साईडनी तिथपर्यंत घेऊन गेला. आणि तिथे गेलो की तिकडून एक काका अनाउन्समेंट करत आले की पैसे वगैरे घेऊन जे लाईनला वगैरे येतात ना लोक दर्शनाला, तर ते सध्या बंद झालेले आहे. तर तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही लाईन मधूनच या म्हणून. तो मुलगा पण तिथेच थांबला आणि आम्ही पण तिथेच थांबलो. आणि जस्ट 2 मिनिटात काही माहिती नाही ते काकांनी नुसतं मानेने मला असं खुणवलं की आतमध्ये या म्हणून. आम्ही आतमध्ये आलो तसं गेट बंद झालं आणि नंतर तो मुलगा मागच्या मागे गेला. त्यांनी नंतर आम्हाला पैसे नाही मागितले, काही नाही. आम्ही आतमध्ये आलो आणि जसं ते स्वामींचं गेट आहे दर्शन देतात तिथलं, ते गेट जस्ट ओपन झालेलं. आम्ही आतमध्ये घुसलो ते गेट पण बंद झालं लगेच. माझ्या मिस्टरांना ते म्हणजे एवढं त्यांचं हे झालं, नंतर क्लिक झालं की मला त्यांना दर्शन द्यायचंच होतं कसंही करून लवकर. कारण आम्ही म्हणायचो ना की मुलं आहेत आपलं होईल की नाही, एवढा वेळ होईल की नाही. आणि त्यांना मॅडम एवढी आता प्रचिती, ऍक्च्युली माझी सासरची मंडळी सगळी सांप्रदायिक आहेत. पण माझ्या मिस्टरांना माझ्या बहिणीमुळे इकडे आल्यानंतर ते जरा स्वामींच्या ह्याच्यात लागले. मॅडम त्यांना स्वतःला जॉबमध्ये एवढे एक्सपिरियन्स आले की ते वर्षातून एकदा तरी मानघरला इथून चालत जातात सकाळी मानघरच्या मठामध्ये स्वामींच्या. म्हणजे ते जास्त काही करत नाहीत, म्हणजे त्यांच्याकडून तेवढं होत नाही कारण त्यांचा जॉब एकदम 24 आवर्स ते बिझीच असतात. पण त्यांचं मनापासून एकदम त्यांची ही झाली आता श्रद्धा झाली की म्हणजे आहेत आणि जे करतील ते स्वामी. ऍक्च्युली आता माझे मिस्टर बाहेर देशात पण जाऊन आले, थायलंडला मागच्या 15 दिवसाखाली. आमचा पासपोर्ट रिजेक्ट झाला होता आणि ऑफिसमधून सांगितलं की 8 दिवसामध्ये पासपोर्ट आला तर ठीक, नाही तर मग कॅन्सल होईल. ते 8 दिवसामध्ये ना पासपोर्टची कामं एवढी फास्ट झाली आणि सगळे प्रत्येक काम गुरुवारी होत जाते. म्हणजे कुठलेही लेटर ऑफिस ते म्हणजे माझ्या मिस्टरांना तर ते खूप झालं म्हणजे की माझं. आणि इव्हन आम्ही ज्या दिवशी माझे मिस्टर थायलंडला गेले त्या दिवशीही गुरुवारच आला होता. गुरुवारीच गेले ते थायलंडला. नाही आम्हाला म्हणजे खूप प्रचिती. फक्त ना मला ना एकच गोष्ट विचारायची होती, म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलासाठी तो 10वीला आहे आता. दादांशी किंवा प्रदीप दादांशी बोला ना ताई. हो, तुमच्याकडून मी काल नंबर घेतला, माझ्या बहिणीने कॉल केलेला
थोडंसं मिसअंडरस्टँडिंग असं झालं की तिला काल कॉल करायचा होता, पण तिच्या ते लक्षात नाही आलं की प्रकट दिनामुळे बिझी असतील म्हणून दादा. Busy असतात, बरोबर. ते दादा थोडेसे ओरडून बोलले तिला की नाही, माझ्या नाही. महाराजांचा ओरडून बर्थडे. वगैरे नाही बोलणार. मी असे- बोलली तिला का दादांचा आवाज तसाच आहे आणि त्यांचा नेचरच तसं आहे, म्हणजे ते नाही, नाही, ते बोलताना- आवाजापेक्षा ना ताई, काल तिथे एवढी पब्लिक होती ना, खूप हो, हो, हो. गर्दी होती, त्यामुळे हा. त्यांना ते जोरात बोलावं लागलं असेल. नाहीतर हो, दादांचा हो. आवाज तर आहे तसा, पण त्यांचे मन नाहीये तसं. नाही नाही, कुठल्याच बोलली मी दादांचं तिला नाही. की दादांचं तुला, तर ती बोलली नाही मी परत उद्या वगैरे करेन दादांना फोन एकदा. हा. तिला फक्त सेवा हवी होती. ऍक्च्युली माझी बहीण पण टीचर आहे. अरे वा. ती पण खूप करते स्वामींचं. आणि वा. तिचे मिस्टर आर्मी मध्ये असल्यामुळे तिचे मुलं आणि ते दोघांचीच फॅमिली राहते तिथे. अच्छा अच्छा. त्याच्यामुळे ती बोलते जे काही असतील ते माझे स्वामी करतील. माझ्या बरोबर. भावाकडे अशी स्वामींची मूर्ती वगैरे, तो पण सगळं स्वामींचं करतो घरी सगळे. अरे वा, तुमची पूर्ण फॅमिलीच करते पूर्ण म्हणजे. फॅमिलीच. आणि आम्ही सोलापूर साईडचेच आहेत, म्हणजे बार्शी माझं माहेर आहे, त्याच्यामुळे आम्हाला अक्कलकोट खूप जवळ बरोबर. पडतं तिथून. त्यामुळे तुम्हाला ते चांगलेच माहिती आहेत स्वामी. हो, त्याच्यामुळे तो पण माझा भाऊही खूप करतो. आणि आता म्हणजे जस्ट आम्ही हे 2 वर्ष झालं स्वामींच्या ह्याच्यामध्ये जास्त आलं. आणि मी ज्या बिल्डिंग मध्ये राहते ती सगळी बिल्डिंग मधले लोक पण स्वामींचं आता एवढं करायला लागलेत की आता मागच्या 20 दिवसाखाली आम्ही मानघर मध्ये पंगत वगैरे दर गुरुवारी तिथे जेवण देतात. मग आमच्या सगळ्या ग्रुपने मिळून आपल्याकडून एक छोटंसं अन्नदान म्हणून तिथे जेवण वगैरे नेहमी. किती छान वाटतं असं ऐकून. आणि ताई तुमचे रोज अनुभव ऐकते, म्हणजे मला ऍक्च्युली मला जॉब साठी मी करायला लागली आता 9 गुरुवारचं व्रत तिथे. हा, तर ते मी तुमचे अनुभव ऐकून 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 ते डोक्यात तेच, म्हणजे मी पहिले एवढं बाकीचं बघत बसायची, हे करायचे, पण आता ते डोक्यात झालंय की नाही आता हे ऐकलं ना थोडंसं कुठेतरी पॉझिटिव्ह एनर्जी यायला लागते. हे असं केलं तर हे होईलच म्हणून. बरोबर आहे ताई. ते आहे मॅडम, करता आणि करविता. हा, तेच आहेत. तूच एक स्वामीला आता. खरं आहे ताई. ही सेवा तुमचा आवाज पण खूप सुंदर आहे मॅडम. अरे बापरे, तुमची जी एनर्जी म्हणजे तुमच्या ज्या शब्दांमध्ये समोरच्या माणसाला एक पॉझिटिव्ह एनर्जी येऊन जाते बोलण्यामध्ये. ओके मॅडम. आणि मॅडम दादांना भेटायचं असेल केंद्रीय दादांना तर पुण्यामध्ये कुठे जायला लागेल? आता मी तुम्हाला आधी नंबर देते त्यांचा. ओके, बोलून घ्या त्यांच्याशी. ओके मॅडम. कारण ते असतात नसतात आपल्याला माहित नाही ना. ओके ओके ताई, चालेल. स्वामी समजते. श्री स्वामी. मॅडम एक विचारू का? बोला. जर सेवेसाठी तुम्हाला माझ्या बहिणीने काही विचारण्यासाठी जर तुम्हाला कॉल केला तर चालेल का? सेवा कुठली करायची असं? हा. आता आपल्या तर नेहमीच्या सेवा सगळ्या ग्रुपवर येतातच ना ताई, की आपल्याला काय सेवा करायची. ओके ओके. कारण तिला फक्त हो तेच 11 माळी जप आणि 3 अध्याय रोज वाचायचे. ओके. हा, मी ते करते दररोज, पण तिला फक्त मुलाला 10वीचं एक्झाम आहे, थोडंसं चंचल आहे. नाही, मग ते केंद्रीय दादांकडनं किंवा प्रदीप दादांकडनं सेवा घ्या ताई. ओके ताई. ओके ओके ओके. थँक्यू ताई कॉल केल्याबद्दल. मला म्हणजे मी तुमचा 1 महिना झालं मोबाईलवरती स्क्रीनशॉट घेऊन ठेवलाय की ताई उचलतील की नाही फोन, माझा लागेल की नाही, पण माहिती नाही मला काल का क्लिक झालं. मी म्हटलं माझ्याकडून मला जरा प्रॉब्लेम असल्यामुळे मी काल स्वामींची पूजा वगैरे करू शकली नाही, तर म्हटलं चला ट्राय तरी करूया की ताईंना मेसेज करून माझं आज होईल की नाही. माझ्या बहिणींना काल एवढा आनंद झाला की माहिती नाही बोलते मला असं क्लिक झालं का मी स्वामींना बोलले, दादांना बोलले. तर एवढ्या महिन्यापासून म्हणजे चालू होतं आम्हाला की फक्त दादांना फोन करून बघूया की आपण काही होते का, दादांचा फोन लागेल की नाही. पण काल माहिती नाही, प्रकट दिना दिवशी बहुतेक आम्हाला ते बोलायचंच होतं दादांशी, त्याच्यामुळे मी कॉल केला आणि मी तुम्हाला मेसेज केला, तुमचाही मला रिप्लाय आला काल. स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता.